नमस्कार मंडळी, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता रेशन कार्ड धारकांना मोफतमध्ये दिवाळीचा आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर आनंदाच्या शिधामध्ये तुम्हाला कोणकोणते वस्तू मिळणार आहे त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचे आहे. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मंडळी, यापूर्वी तुम्हाला गणेश चतुर्थी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 100 रुपयांमध्ये आनंदाचा शिधा मिळाला होता. तर आता या ठिकाणी तुम्हाला दिवाळीला लवकरच आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर आता आनंदाच्या शिधामध्ये तुम्हाला कोणकोणते वस्तू मिळणार आहे ते तुम्हाला सांगूयात. तर सर्वात प्रथम आहे 1 किलो चणा डाळ, त्यानंतर आहे 2 नंबर 1 किलो रवा, त्यानंतर आहे 3 नंबर 1 किलो साखर, त्यानंतर आहे सर्वात शेवटची आणि 4 नंबर आहे 1 लिटर सोयाबीन तेल. तर अशा काही पद्धतीने तुम्हाला आनंदाच्या शिधामध्ये या 4 वस्तू मिळणार आहेत. तर मित्रांनो, लवकरच आनंदाच्या शिधामध्ये तुमच्या धान्य दुकानदारामध्ये ही वस्तू उपलब्ध होणार आहेत. तर जसे अपडेट येईल आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला कळवणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर भेटूयात पुढच्या नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.